गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. ट्रेकिंग. जंगलातील एक भयानक अनुभव. खूप दिवस झाले आम्ही सगळे मित्र कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅनिंग करत होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. कॉलेजची अंतिम वर्षाची परीक्षा अगदी 3 ते 4 दिवसांवर आली होती. आम्ही सगळे मित्र कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसून चहा घेत होतो. परीक्षेच्या चिंतेमुळे वातावरण अगदीच गंभीर झालं होतं. आमचा 4 मित्रांचा ग्रुप, अगदी जिगरी मित्र आम्ही, सगळे शांत बसलेले होते. मी बोललो, अरे परीक्षेचं काय इतकं टेन्शन घेताय? सगळं काही चांगलं होईल. परीक्षा झाली की कुठेतरी फिरायला जाऊ. अभ्यास करून डोकं पार फुटून जायची वेळ आली आहे. मस्त परीक्षा झाली की कुठेतरी ट्रेकिंगला जाऊन आपलं डोकं शांत करू. माझ्याकडे पाहून सगळे हसू लागले आणि बोलले, काय भारी प्लॅन बनवला यार. किती दिवस झाले आपण कुठे ट्रेकिंगला गेलो नाही. सुन्या हसतच बोलला. तेवढ्यात रवी म्हणाला, सोडा यार हे ट्रेकिंग वगैरे, मस्त गोव्याला जाऊ आणि रिलॅक्स करू. माझ्या बाजूला बसलेल्या सूरजला तर त्याच्या घरचे कुठे बाहेर सोडतील का नाही याचीच खात्री वाटत नव्हती. त्यामुळे तो बोलला, अरे मी नाही येत, तुम्ही जावा. सूरजचे बोलणे ऐकून आम्ही सगळे बोललो, तू नाही आलास तर कोणी कुठेच फिरायला जाणार नाही. अरे आपण सगळे जिगरी मित्र आहोत, सगळे सोबत गेलो तरच मजा येईल. होय नाही करता करता सूरज आपल्या घरच्यांना फिरायला जाण्यासाठी मनवण्यात तयार झाला. प्रश्न होता, फिरायला कुठे जायचं? तर माझ्या डोक्यात वेगळाच विचार सुरू होता. मी तो विचार सगळ्यांना सांगितला. मी बोललो, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असणाऱ्या पश्चिम घाटाच्या जंगलात आपण फिरायला जायचं. ट्रेकिंग सोबत जंगल सफारी करायची असा माझा आगळा वेगळा विचार होता. जंगल म्हटलं की सगळे थोडे घाबरले, पण नंतर होईल ते होईल असं बोलून सगळ्यांनी माझ्या प्लॅनचं कौतुक केलं आणि सगळे फिरायला जाण्यासाठी तयार झाले. बघता बघता कॉलेजची अंतिम वर्षाची परीक्षाही संपली. आमच्या सगळ्या मित्रांचे टेन्शन दूर झाले होते. आम्ही सगळे बसून कसं जायचं हा प्लॅन बनवत होतो. बेळगावपर्यंत बसने जायचं, तिकडून कोणत्या तरी गेस्ट हाऊसवर एक दिवस राहायचं आणि मग जंगलात फिरायला जायचं असा आमचा प्लॅन ठरला होता. कोणी कोकणात फिरायला चाललो आहे तर कोणी गोव्याला, असे आम्ही घरी सांगितले होते. घरी कोणीच खरं सांगितलं नाही, कारण महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या पश्चिम घाटात आम्ही फिरायला जाणार आहोत असे जर का सांगितले असते तर घरच्यांनी कोणाला सोडले नसते. त्यामुळे आम्हाला घरी खोटं बोलावं लागलं. आमची निघण्याची सगळी तयारी झाली. मोठ्या बॅगा, त्यात कपडे वगैरे भरले आणि प्लॅस्टिकचा तयार होणारा तंबू आम्ही बॅगेमध्ये घेतला. तारीख होती 10 मार्च. आम्ही घरच्यांना खोटं सांगून घराबाहेर पडलो. आम्ही सगळे बस स्टँडवर जमा झालो. चौकशी केंद्रावर चौकशी केली असता दुपारी 12 वाजता एक बस बेळगावला जाणार होती. घड्याळात पाहिलं तर 11 वाजले होते. बराच वेळ बाकी होता. तेवढ्यात रवीने चिप्सची काही पाकिटं आणि सिगारेटची काही पॅकेटं आपल्या बॅगेमध्ये भरली. बस स्टँडवर थांबून काही फोटो सुद्धा काढले. तेवढ्यात फलाटावर बेळगावची बस लागली. आम्ही सगळे बसमध्ये जाऊन बसलो. बरोबर 12 वाजता बस बेळगावच्या दिशेने निघाली. आम्ही सगळे प्रवासाचा आनंद घेत होतो. 3 तासाच्या प्रवासानंतर बस एका ढाब्यावर जेवण करण्यासाठी थांबवली. आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि ढाब्याबाहेर येऊन थांबलो. बाजूला सुन्याने सिगारेट पेटवली आणि तो सिगारेट ओढू लागला. तेवढ्यात बसच्या कंडक्टरने बसची घंटी वाजवली. तसे आम्ही पुन्हा बसमध्ये जाऊन बसलो आणि बस पुढील मार्गी धावू लागली. पुढे आम्ही 3 ते 4 तासांच्या प्रवासानंतर बेळगावच्या बस स्टँडवर पोहोचलो. संध्याकाळचे 7 वाजले होते. सूर्य मावळताना अगदी स्पष्ट दिसत होता. बस स्टँडवर काही ऑटो रिक्षावाले थांबले होते. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांना विचारले, इथे एक दिवस राहण्यासाठी कोणते गेस्ट हाऊस आहे का? तो रिक्षावाला बोलला, आहे इथे एक जवळ, बसा रिक्षात, घेऊन जातो तुम्हाला. बस स्टँड पासून 3 किलोमीटर अंतरावर आम्हाला त्याने एक गेस्ट हाऊस दाखवले. आजूबाजूला सगळी झाडं. तो निसर्गरम्य देखावा पाहून हेच गेस्ट हाऊस आपल्यासाठी परफेक्ट आहे असे बोलून आम्ही त्या गेस्ट हाऊसमध्ये प्रवेश केला. आतमध्ये एक माणूस होता. त्या माणसाकडे आम्ही एक मोठी रूम आजची रात्र राहण्यासाठी मागितली. तसे त्याने एक रजिस्टर बाहेर काढले व त्यावर आमची माहिती लिहायला सांगितली. आम्ही सगळ्यांनी रूममध्ये जाऊन बॅगा वगैरे ठेवून काही वेळ आराम केला.
थोड्या आरामानंतर रवीने त्याच्या मोबाईलमध्ये गाणी लावली. तसा सगळ्यांना जोश आला. आम्ही सगळे उठून गाण्याच्या तालावर नाचू लागलो. मजा मस्ती करण्यात आम्हाला कधी झोप लागली हे आमचं आम्हालाच कळलं नाही. अचानक मला जाग आली. घड्याळात पाहिलं तर पहाटेचे 5 वाजले होते. हळूहळू प्रकाश पडायला सुरुवात झाली होती. मी उठलो आणि खिडकीतून बाहेर पाहिलं तर गेस्ट हाऊसच्या पलीकडे असणारा मोठा तलाव अगदीच सुंदर दिसत होता. त्या तलावाच्या पलीकडे दूर दूरपर्यंत फक्त जंगल दिसत होतं आणि त्या जंगलानंतर अंधुक दिसणारा तो उंच डोंगर मनात घर करून गेला होता. मी सगळ्यांना उठवलं आणि तो खिडकीतून दिसणारा नजारा त्यांना दाखवला. सगळ्यांच्याच मनात तो नजारा भरला होता. मी बोललो, आवरा लवकर, आपल्याला या जंगलातून त्या दिसणाऱ्या पर्वतापर्यंत पोहोचायचे आहे. आम्ही सगळ्यांनी पटापट अंघोळी केल्या व आवरून वगैरे 6 वाजता कोणालाही न सांगता त्या गेस्ट हाऊसच्या बाहेर पडलो. चालत आम्ही त्या तलावापर्यंत पोहोचलो. तो तलाव पार करून आम्हाला त्या जंगलात जायचं होतं. पलीकडे एक मुलगा एका बोटीतून मासेमारी करत होता. त्याला आम्ही आवाज दिला तशी त्याने त्याची बोट आमच्या दिशेने वळवली. तो आमच्या जवळ आला. आम्ही त्याला बोललो, आम्हाला हा तलाव पार करून पलीकडे जंगलात जायचंय. त्यावर तो बोलला, जंगलात जाणं खूप खतरनाक आहे, मी तुम्हाला नाही सोडू शकत. वनविभागाचे अधिकारी मला ओरडतील. आधी तो नाहीच बोलत होता, पण आम्ही त्याला जास्त पैसे देतो असं बोलल्यावर तो आम्हाला नेण्यासाठी तयार झाला. आम्ही बोटमध्ये बसलो. हळूहळू बोट जंगलाच्या दिशेने जाऊ लागली. जंगलाच्या किनाऱ्यावर पलीकडे त्या मुलाने ती बोट थांबवली. आम्ही सगळे बोटीमधून खाली उतरलो आणि त्या मुलाला पैसे देऊन त्या पायवाटेवरून आम्ही आत शिरलो. सगळीकडे फक्त घनदाट झाडी. सूर्याचा प्रकाशही किंचित पडत होता. आम्ही सगळे पटापट पाय उचलून चालत होतो. सोबत चालता चालता झाडांच्या फांद्या तोडत होतो, जेणेकरून आम्हाला परत येताना रस्ता कळावा. सुरुवातीला काहीच वाटले नाही, पण जसजसे पुढे चालत होतो तसतसे आम्ही थकत चाललो होतो. जेवढं पाणी आम्ही सोबत घेतलं होतं ते सगळं संपलं होतं. संध्याकाळचे 5 वाजले होते. आम्ही अर्धे जंगल चालून पार केले होते. पाणी नसल्यामुळे आम्ही पार थकून गेलो होतो, पण आम्ही थांबलो नाही. पुढे चालत राहिलो. पुढे चालता चालता अचानक कानावर झऱ्याचा आवाज पडू लागला. आम्ही पळत त्या आवाजाच्या दिशेने गेलो तर एक सुंदर असा धबधबा आम्हाला दिसला. तो धबधबा पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आम्ही पळत जाऊन त्या धबधब्याखाली आमचं तोंड वगैरे धुतलं. होत्या तेवढ्या सगळ्या बाटल्या आम्ही पाण्याने भरून घेतल्या. हळूहळू अंधार पडू लागला होता. सगळेच बोलले, आता काही पुढे चालणे होणार नाही, म्हणून आजची रात्री इथे झऱ्याच्या बाजूला कुठेतरी काढावी. म्हणून आम्ही चांगली जागा शोधू लागलो. जागा शोधता शोधता आम्हाला एक सुकलेलं झाड दिसलं. त्या झाडाच्या फांदीवर माणसांच्या कवट्या अडकवलेल्या होत्या. सोबत काही पांढऱ्या तर काही काळ्या बाहुल्या त्या झाडाच्या फांद्यांवर बांधलेल्या होत्या. त्या झाडाकडे पाहून आम्हाला खूप आश्चर्य वाटले. हे सगळं कोणी केलं असेल असा प्रश्न मनात निर्माण झाला. सुन्याने मस्करीत त्या झाडावरची एक कवटी काढली व सोबत घेतली. त्या झाडाच्या समोरच एक मोठं झाड होतं. त्या झाडाखालची जागा आम्ही पूर्ण साफ केली. सोबत आणलेला तयार होणारा तो प्लॅस्टिकचा तंबू आम्ही त्या झाडाखाली उभा केला. रवीने बाजूच्या झाडाचे काही फाटे तोडून आणले आणि सूरजने लाकडं रचून त्याला आग लावली आणि शेकोटी बनवली. सुनेने सोबत घेतलेली कवटी त्या शेकोटी समोर ठेवली आणि त्या कवटीच्या तोंडात एक सिगारेट पेटवून ठेवली. मस्करीत त्या कवटीच्या बाजूला बॅगमधून काढून रिकामी बिअरची बाटली ठेवली आणि एन्जॉय कर असं बोलला. रवीने परत त्याच्या मोबाईलमध्ये गाणी लावली. परत सगळ्यांना जोश आला आणि सगळे नाचू लागले. पण बाजूला मी एका दगडाची चूल बनवून एका भांड्यात कशीबशी मॅगी शिजवली. सगळ्यांना बोललो, बसा आता, खूप नाचलात तुम्ही, आता मॅगी खाऊन घ्या. असं बोलून बॅगमध्ये सोबत आणलेल्या प्लेटमध्ये मी सगळ्यांना मॅगी काढून दिली. सगळे मॅगी खाऊ लागले. बघता बघता सगळ्यांचं खाऊन झालं. सगळ्यांनी गाणी म्हणण्यास सुरुवात केली. तेवढ्यात समोरून जोराचा हवेचा झोका आला. शेकोटीतील आगीचा जोरात भडका झाला.
त्या हवेसोबत सगळ्यांना आवाज आला, रवी. तसा रवी दचकला आणि बोलला, अरे थांबा, कोणीतरी मला आवाज दिल्यासारखं वाटलं. सगळे बोलले, अरे आता याला न पिताही चढू लागली. रवी बोलला, अरे इथे आपल्या व्यतिरिक्तही अजून कोणी आहे? आम्ही सगळे म्हणालो, म्हणजे तुला भूत प्रेत आहे असं बोलायचं आहे का? सुन्या उठला आणि त्याने समोर ठेवलेली बिअरची बाटली उचलली. तो रवीला बोलला, तुला असं वाटतंय ना की इथं भूत आहे? मग मी इथे बिअरची बाटली उभी ठेवतो, फक्त त्या भूताने ती हलवून आडवी पाडावी. सुन्याने ती बाटली बरोबर मध्यभागी स्थिर ठेवली. सगळ्यांचे लक्ष त्या बाटलीकडे होते. काही क्षणातच ती बाटली जोरात फुटली. तसे सगळे जोरात ओरडले. रवी बोलला, मी बोललो होतो ना, इकडे अजून दुसरे कोणीतरी आहे. आम्ही घाबरून सगळे त्या जंगलातून जोरात पळू लागलो. सगळ्यांच्या हातात बॅटऱ्या होत्या. पळून थकल्यामुळे आम्ही सगळे दमून एका झाडाखाली बसलो. सगळ्यांचा घसा कोरडा पडला होता. म्हणून रवी बोलला, मी आणि सुन्या परत तिथे जाऊन पाण्याची बाटली घेऊन येतो. मी आणि सूरज बोललो, नको, आपण सगळे एकत्र राहू, अजिबात कोणी कुठे जायचं नाही. रवी बोलला, मग काय इथेच बिना पाण्याचं मरायचं का? मला खूप तहान लागली आहे. सुन्या, तू येतोस का मी जाऊ? सुन्या बोलला, थांब, येतो मी. असे बोलून रवी आणि सुन्या दोघे परत त्या ठिकाणी गेले. तिथे अजूनही ती शेकोटी जळत होती. रवी तिथे खाली बसून बाटली शोधू लागला. सुन्या मात्र हातात बॅटरी धरून थांबला होता. बाजूला झाडांमध्ये कोणीतरी थांबून सुन्याकडे पाहत होतं. सुन्याने तिकडे पाहिलं तर त्याला शेकोटीच्या उजेडात एक काळी सावली दिसली. त्या काळ्या सावलीचे लाल डोळे त्याला अंधारात सुद्धा स्पष्ट दिसत होते. ते जे काही होतं ते सुन्याकडे रागात गुरगुरत आवाज करत पाहत होतं. क्षणातच सुन्याला त्या सावलीने तिच्या वशमध्ये करून घेतलं. सुन्याने बाजूला असलेला मोठा दगड हातात उचलून घेतला. तेवढ्यात रवीला बॅगमधली पाण्याची बाटली मिळाली. तो उठणार तेवढ्यात सुन्याने त्याच्या डोक्यात तो मोठा दगड घातला. रवी तडफडत त्या जागी पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. सुन्या जोरात हसला आणि समोर असलेल्या शेकोटीजवळ बसला. काही क्षण त्या शेकोटीला त्याने पाहिले आणि अचानक त्याने त्या शेकोटीच्या जाळात आपलं डोकं घातलं. तो तडफडत आपले पाय आपटू लागला. क्षणात सुन्याचं डोकं त्या शेकोटीत राख झालं आणि तो सुद्धा मृत्युमुखी पडला. तिथे आम्हाला घाम फुटला होता. आजूबाजूच्या झाडातून भयंकर आवाज कानावर पडू लागले. घड्याळात रात्रीचे 2 वाजून गेले होते. रवी आणि सुन्या अजून कसे आले नाही म्हणून मी आणि सूरज उठलो व रवी आणि सुन्याला शोधण्यासाठी परत त्या जागी जाण्याचा निर्णय घेतला. बॅटरीच्या प्रकाशात आम्ही पुढे चालत होतो. दिशा कळावी म्हणून आम्ही झाडांच्या तोडलेल्या फांद्यांना पाहत त्या दिशेने जाऊ लागलो. काही वेळात आम्ही तिथे पोहोचलो आणि पाहिलं तर रवीच्या डोक्याचे चिथडे उडाले होते आणि सुन्याचं डोकं त्या शेकोटीत अजूनही जळत होतं. ते पाहून आमचं हृदय छातीतून बाहेर येते की काय असंच वाटू लागलं. माझ्या मागे थांबलेला सूरज त्याचं डोकं अचानक जोरजोरात फिरवू लागला. मी त्याला पाहून घाबरून मागे सरकलो. तो डोकं फिरवता फिरवता अचानक थांबला आणि ज्या झाडाला कवट्या अडकवलेल्या होत्या आणि बाहुल्या बांधलेल्या होत्या त्या झाडाजवळ जाऊन तो स्वतःचं तोंड त्या झाडाला जोरजोरात घासू लागला. मी घाबरत त्याच्या जवळ गेलो आणि मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. सूरज, मी त्याला आवाज दिला तर त्याने त्याचा चेहरा माझ्याकडे केला. माझ्याकडे पाहून तो हसला. त्याचा चेहरा पूर्ण सोलून निघाला होता. क्षणात त्याला कोणीतरी माझ्या समोरून फरफटत ओढत त्या अंधाऱ्या जंगलात घेऊन गेलं. आता त्या काळोख्या जंगलात मी एकटाच उरलो होतो. घड्याळात 3 वाजून गेले होते.
सूरजला फरफटत नेलेल्या दिशेने मला जोराची किंकाळी ऐकू आली आणि वातावरण शांत झालं, कारण 3 वाजून गेले होते आणि ब्रह्मवेळ सुरू झाली होती. मी जितके वेगात होईल तितके वेगात त्या जंगलातून पळू लागलो. मागून मला जोरात किंचाळी ऐकू येत होती. दिशा कळावी म्हणून तोडलेल्या झाडाच्या फांद्या पाहत मी सकाळी 6 वाजता त्या तलावाच्या किनाऱ्यावर पोहोचलो, जो तलाव आम्ही बोटीने पार करून त्या जंगलात आलो होतो. तलावात 2 मासेमारी करणाऱ्या बोटी होत्या. मी त्या बोटीमधील माणसांना जोरजोरात आवाज देऊ लागलो. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मी तिथेच बेशुद्ध होऊन खाली पडलो. मला त्या मासेमारी करणाऱ्या माणसांनी बोटीमधून दुसऱ्या किनाऱ्यावर नेलं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मला काहीच कळत नव्हतं. मी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतो. काही वेळानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी माझी चौकशी करायला सुरुवात केली. तू त्या जंगलात काय करत होतास? तेव्हा मी त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा ते सुद्धा हादरून गेले होते. जंगलात जाण्यासाठी वन विभागाची परवानगी घेतली होती का, असं मला विचारण्यात आलं. तेव्हा मी नाही बोललो. वन विभागाच्या 10 अधिकाऱ्यांनी मला पुन्हा त्या जागी नेलं जिथे ही घटना घडली होती. तिथे अजूनही रवी आणि सुन्याचे मृतदेह पडले होते. ती घटना हृदय पिळवटून टाकणारी होती. सूरज संपूर्ण जंगलात कुठेच भेटला नाही. त्यामुळे त्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बेपत्ता म्हणून घोषित केलं. त्या घटनेमुळे माझी मानसिक स्थिती खूप बिघडली आणि मी मनाने खचून गेलो. त्यानंतर कित्येक वृत्तपत्र आणि बातम्यांमध्ये या घटनेबद्दल सांगण्यात आलं. नशिबाने मी वाचलो होतो, पण मी वाचून सुद्धा मेलेलो होतो. त्या घटनेनंतर सरकारने ट्रेकिंग व जंगल सफारी करण्यावर बंदी घातली. आता कोणीही सरकारी परवानगीशिवाय जंगलात फिरायला किंवा ट्रेकिंगला जात नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा विरान जंगलात कोणती शक्ती असेल ज्या शक्तीने माझ्या 3 मित्रांचे प्राण घेतले? कमेंट करून नक्की मला सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.